गुरुवार को हुए पद ग्रहण समारोह में जहां एक और महापौर और उप महापौर पद ग्रहण कर रहे थे, वहीं दूसरी ओर इस समारोह में एक महिला शिकायत लेकर आई थी। महिला का नाम सुषमा भुरे है, जिनका कहना था कि एक व्यक्ति द्वारा उन्हें घर से बेघर किया। इस दौरान महिला ने प्रभाग क्रमांक 34 की महिला अगाड़ी अध्यक्ष मंजूषा भुरे का भी जिक्र किया। वो बताया कि मंजूषा भुरे ने 27 दिसंबर को उन्हें व उनके संपूर्ण परिवार को उन्हीं के घर से बेदखल कर दिया। इस दौरान उन्होंने कार्यक्रम में उपस्थित बीजेपी के सभी लोगों से मदद की गुहार लगाई। की काही कार्यवाही करायची नाही म्हणून आणि मोठे अधिकारी सांगतात पण की आम्हाला वरून फोन येतात, आम्ही तुमचं काही करू नाही शकत म्हणून एक महिना फरार राहिल्यानंतर त्याला अरेस्ट केल्यानंतर 4 दिवस PCR घेतला, 2 दिवस सेंट्रल जेलमध्ये राहिल्यानंतर तिथून निघाला तो। आणि त्या बाईंनी मंजुषा भुरे महिला आघाडी अध्यक्ष प्रभाग 34 तिने अजून माझ्या नवऱ्याने माझ्या सासून तिघांनी म्हणून मला माझ्या मुलांना बेघर केलाय। प्रभार काढला 28 डिसेंबरला मी प्रवीण दटके सरांकडे गेली, किशोर वानखेडे सरांकडे गेली, राजू हडप सरांकडे गेली, DCP-कडे गेली, ACP-कडे गेली, CP-सरांकडे गेली, मी बरोबर सेलमध्ये गेली, डॉक्युमेंट्स मागतात, डॉक्युमेंट्स माझे सगळे घरी आहे, आणि मला एक सामान नाही, माझ्या मुलांचे कपडे नाही, मुलांचे स्वेटर नाही, अभ्यासाचं सामान नाही, आम्हाला खाली येतात घराबाहेर करून टाकलंय त्यांनी। ते सगळे BJP-चे कार्यकर्ते सगळे मोठे मोठे अधिकारी बसले आहे, सगळ्यांना सांगायचं की तुमच्या पदाचा तुम्ही दिलेल्या पदाचा गैरफायदा उचलत आहे ते बाई। जनतेच्या सेवेसाठी तुम्ही पद देता ना, महिला आघाडी म्हणजे महिलांच्या सेवेसाठी आहे ना ते, आणि ते स्वतःच ते बाई महिलावर अत्याचार करत आहे, म्हणून मी इथे आले। मला अर्चना डेहनकर मॅडमनी म्हटलं की इथून डायरेक्ट आम्ही तुमच्यासोबत तुमच्या घरी चालतो, तुमच्या घरी आम्ही दार खोलायला लावतो ना, आतमध्ये आम्ही सोडून येतो म्हणून।